लाएंगे शिवाजी को आणि त्यानं विडा उचलला. नावतेचा फजल खान, हे नावतेचा फजल खान, जिता जागता जणू सहितान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मराबा सुभानल्ला. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरवीत. तेच घोडदळ पायदळ, फौज फाटलही बक्कळ. अंगिदा हत्तींचं बळ, पाहणारा कापी छळछळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळ उद्ध्वस्त केली. आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, इकडं मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. बिरसिंग साहेब खानसानी या बदलांचं मागणी केली. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवा हुन्नर, चिंतेत पण सरदार. महाराज आपला जीव मोलाचा आहे, खानाची सैन्य आफत आहे. त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात तरी निघून जा. काय म्हणत राहिलो? मासाहेबांना आमच्या जीवाची पर्वा नाही. राज्यांचा जीव असणं गरजेचं आहे. रायबा शिवबा केवळांचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमवला तरी देणंच आहे, परंतु भ्याडपणे पाहून जा त्या मराठी मुलकाचा स्वाभिमान गमवता पण नाही. अशा वाघिणीचा त्यो छवा, मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलकाचा स्वाभिमान विजय त्या लावूनच परत येईल. तथास्तु. अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाल कसा ठेचावा. डोक्यात गनिमी कावा, बेटीचा धाडला सांगावा. हर हर महादेव. प्रतापगडावर आमने सामने बेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. नाही त्याला जात शिवाजी राजांच्या करामतीची. ते असं नाही जाणीव शक्तीची. करील काही कल्पना युक्तीची. हजी जी जी करील काही कल्पना युक्तीची. हजी जी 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 जी. महाराज जेव्हा महाल आले. या जेव्हा काय म्हणतोय खान? महाराज आम्हाला तर खात्री पटली, आपण त्याला घाबरला. छान, आम्हाला हेच होतं. महाराज कोणाच्या भेटीच काय करायचं? पंतांकडून निरोप धाडा. आमची तब्येत जरा अस्वस्थ असल्याने उद्या दुपारचा वेळ ठरवा. त्याला वाटू दे, भीतीपोटी आम्ही त्याला भेटायचं असते. छान, दुसरी आपल्या भेटीसाठी महाराजानं एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान दौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला. शिवबाच्या संगती महला. राजाला पाहून खान म्हणतो कसा? आओ शिवाजी, आओ हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारतो हसरी. रो फूल नजर गहरी, जिरह जी. खानानं राजाला आलिंगन दिला, धडा केला. खान दाभिमान मानला. कट्टरीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला. चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला. खान गडबडला. त्यात महाराजानं पोटामध्ये विचार केलेला. वाघमुख्याचा मारा केला. टरा फाडलं पोटाला. तडा गेला खानाचा कोटा. बाहेर आला जी. प्रतापगडचे युद्ध जाहले. रक्त सांडले, पाप सारे गेले. पावन झाला कृष्ण चाला. लाविली गुलामीची ही वाट. मराठी शाही समाजला थाट हो जी. मराठी शाही समाजला थाट हो जी. आस्ते कदम. महाराज गणपती, गजश्वपती,
होती